नमस्कार मित्रांनो, ठाकरेस फोटोग्राफीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एक वेळा स्वागत आहे। तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आता वेडिंग सीझन चालले आहे आणि वेडिंग सीझनमध्ये सर्वात जास्त ट्रेडिशनल फोटोग्राफर याला प्रॉब्लेम देणारी वस्तू म्हणजे सनलाईट आहे। सनलाईट हा चांगलं काम सुद्धा करतो फोटोग्राफीसाठी आणि थोडासा ड्रॉबॅक पण आहे। तर ड्रॉबॅक काय आहे मी तुम्हाला दाखवतो। बघा, जेव्हा आपण वेडिंग चालू असते तर वेडिंगमध्ये वरात आहे ना ते निघते। वरातीचा टाईम असतो दुपारी 2 किंवा 12च्या दरम्यान। तर ह्या वेळेस काय होतं, सन जो असतो तो टॉपवरून येतो आणि टॉपवरून आल्याने काय होतं, आपले जे सब्जेक्ट आहे खाली जे मुवमेंट करत आहे तर त्यांच्या डोळ्याखाली मानेखाली शॅडो वगैरे येते। तर अशा वेळेस आपण काय करू शकतो, आणि अशी जेव्हा सिच्युएशन असते तेव्हा फोटो आहे ना थोडेसे असे व्यवस्थित नाही वाटत। तर अशा वेळेस आपण काय करू शकतो, तर आज त्याच्यावर आपण सोल्युशन काढणार आहोत। तर काय करायचं आहे, आपण जेव्हाही ट्रेडिशनल फोटोशूट करतो तेव्हा कॅमेऱ्यावर फ्लॅश लावतो। तर ह्यावेळेस थोडंसं वेगळं करायचं आहे। आपल्याला फ्लॅश कॅमेऱ्यावर न लावता फ्लॅशचं जे ट्रिगर आहे ते लावायचं आहे। ट्रिगरला TTL मोडवर टाकून द्यायचं आहे। फ्लॅशसुद्धा हा गोडॅकचा फ्लॅश आहे, मी याला TTL मोडवर टाकलेला आहे। ओके, आणि असं स्टँड सोबत ठेवायचं। एक माणूस आपला असिस्टंट जो असतो तो सोबत ठेवायचा आणि आपल्या बॅक साईडने किंवा सब्जेक्ट जो आहे आपण ज्याचा फोटो काढतोय त्याच्या जवळपास कुठेतरी आपल्या माणसाला सांगून उभं राहून जायचं। ओके, आता शूट कसं करायचं आहे बघा। आपला लाईट सेट करून घ्यायचा। आपल्याला माहिती आहे त्या साईडने ऊन येतं आहे, इकडनं वरात जाणार आहे, आपण या साईडने फोटोशूट करायचं। आपल्याला सिंपल वरात येते ना, लाईट सनलाईट त्या साईडने येतोय आणि तो रिम लाईटचं काम आपल्यासाठी करेल जर कधी आपण इकडने फोटो घेतो। ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे इमेजेस आलेले आहेत। म्हणजे तुम्हाला मुळीच वाटणार नाही की कुठे शॅडो आलेली आहे, कुठे हायलाईट झालेलं आहे, काहीच नाही। फोटो एकदम व्यवस्थित एकदम सुंदर फोटो येतात। असं जेव्हा तुमच्यासोबत घडणार तर तुम्ही नक्की लक्षात ठेवा, कधी आपला एक लाईट त्याचं ट्रिगर आणि ट्रिगर जे आपलं ते TTL मोडवर टाकून ठेवायचं। फ्लॅशला सुद्धा TTL मोडवर टाकून द्यायचं आणि मग शूट करून बघा, तुम्हाला नक्की चांगला रिझल्ट मिळेल। तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल। जर कधी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, यातून काहीतरी शिकण्यासारखं तुम्हाला मिळालं असेल आणि तुमच्याकडे काही नवीन अजून आयडिया असतील तर मला नक्की कळवा कमेंटमध्ये। आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला। माझ्या इंस्टाग्रामची माझी लिंक आहे, ठाकरेस फोटोग्राफी म्हणून चॅनल आहे आपलं, तर याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा। त्याच्यावर खूप सारे मी वेडिंगचे पोस्ट वगैरे टाकत असतो। धन्यवाद।